हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल सोनल किचन फॅमिली। आजचा ब्लॉग जरा लेट येतोय कारण की माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकले नाही। चला मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा। आज चतुर्थी आहे, म्हटलं पूजा करून घ्यावी। सर्व देव स्वच्छ घासून चंदन लावून घेतलेला आहे। लक्ष्मीला हळद कुंकू लावून घेतलेला आहे। कळसला पण हळद कुंकू लावून घेतलेला आहे आणि फुलं वाहून घेऊया। अशा प्रकारे मी माझी पूजा पूर्ण केलेली आहे। साधं आणि सिंपल पद्धतीने मी पूजा करून घेतलेला आहे। आता अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे। आता उंबरठ्याला मी हळदीचं लेपन करत आहे। या हळदमध्ये मी चंदन आणि थोडंसं गोमूत्र आणि पाणी मिक्स करून दर अमावस्येला, पौर्णिमेला आणि शुक्रवारी किंवा गुरुवारी अशी लावत असते। म्हटलं मग आज तुमच्याशी मी शेअर करावी। असे उंबरठ्याला लावल्याने घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहते। अशा प्रकारे सगळे व्यवस्थित उंबरठ्याला लावून घ्यायची आहे। उंबरठ्याला व्यवस्थित सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। मग नंतर हळदी कुंकू लावून घ्यायची आहे। ही मध्ये लावलेलं आहे आणि एकदम कडेला पण लावलेलं आहे आणि कडेला छोटीशी रांगोळी काढलेला आहे। माझा उंबरठा कसा वाढतोय नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि बाहेर मी स्वच्छ पुसून रांगोळी पण काढलेली आहे। रांगोळी कशी वाढते नक्की सांगा कमेंटमध्ये। आता उंबरठ्याची पूजा करून घेते, अगरबत्ती फुलं वाहून। कारण की आज लाईट गेले असल्यामुळे थोडंसं व्हिडिओ अंधार दिसते, तर समजून घ्या थोडीशी। उंबरठ्याची पूजा करून घ्यायचं आहे आणि अगरबत्ती बाहेर साईडला लावायचं आहे, दरवाजाच्या साईडला। व्यवस्थित पूजा झाल्यानंतर मी उंबरठ्याची पूजा करून घेते। अशा प्रकारे दरवाजाची पूजा पण करून झालेली आहे। उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर तुळशीला पण पाणी वाहून घेतलं थोडं आणि अगरबत्ती लावून घेतलेली आहे। आता चहा ठेवलेला आहे आणि चहा पावडर, साखर ॲड केलेलं आहे। आता थोडीशी अद्रक ठेचून टाकूया। थोडीशी अद्रक ठेचून टाकलेला आहे, म्हटलं प्यायला तर थोडीशी गरम पाणी ठेवून घेऊया। आज पाऊस भरपूर आहे, म्हटलं तुम्हाला आमच्या जवळचं खडकवासला धरण दाखवावी। चला मग खडकवासला धरण बघूया। 10 ते 12 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे, तर खडकवासल्याचे धरणाचे दरवाजे उघडलेला आहे। I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away, 'cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Got a build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you but I can't control the pain. If you're sticking by my
Okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. Guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. तिथून आल्यानंतर जेवण वगैरे केलं. थोडीशी झोपलो होतो दुपारचे, म्हटलं संध्याकाळ झालेली आहे. तर फ्लिपकार्टचं ऑर्डर आलं तर मी काही घराच्या फ्रीजसाठी हे कवर मागवलेलं आहे फ्लिपकार्टवरनं. खूप सुंदर कवर आहे, मला स्वतःला तर खूप आवडला. कपडा पण खूप सुंदर आहे. तुम्हाला आवडत असेल तर आता सध्या ऑफरमध्ये आहे, तर नक्की मागून घ्या. हे तुम्हाला लावून पण दाखवेन फ्रीज कसा दिसतो ते तुम्ही स्वतःच बघू शकता. जास्त महाग नाही, 159ला काहीतरी पडलं मला हे. आणि कपडा खूप सुंदर आहे, लेंथला पण आहे, लांबीला पण आहे आणि आतमध्ये ठेवण्यासाठी पण खूप सुंदर आहे. तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. हाताने अशी स्पर्श केल्यानंतर ना अशी सॉफ्ट कॉटन मिक्स असल्यासारखं वाटतं आणि कपडा टिकायला पण सुंदर आहे. आणि हे आतले आहेत, आतमध्ये ठेवण्यासाठी 4 पीस आलेले आहेत. चला मग आता फ्रीजला तुम्हाला लावून दाखवते मी. हे डोरला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. 2 पीस येतात, हे खाली आणि वरती लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि वरचे कवर लावून टाकून घ्यायचं व्यवस्थित. बघू शकता आतमध्ये पण कवर व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आणि माझी फ्रीज कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशीच बघत राहा, सपोर्ट करत राहा आणि मनापासून खूप खूप धन्यवाद.